नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं कोकणची प्रीती या चॅनलमध्ये, यूट्यूब लाईव्हमध्ये. कमेंट करा मंडळी. कमेंट करा, सीसीवर जॉईन व्हा. 1 वाजले आहेत आणि आपलं दुपारचं लाईव्ह सुरू झालेलं आहे दुपारच्या सत्रात. मंडळी कमेंट करा सीसीवर असणाऱ्यांनी. सीसीवर कोणीतरी आलंय बाबा. सीसीवर गपचूप आलंय कोण? पिटुकली दादा दोन. कोण आहे दादा? दादा कोण आहे? कमेंट करा दादा, कमेंट करा आणि बोल. रामदादांनी हजेरी लावलेली आहे आणि भगवा झेंडा फडकवलेला आहे आणि नमस्कार करून सांगतायत राम राम मंडळी. रामदादा नमस्कार, स्वागत असा. हाय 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 हाय, लाईक करून टाका मंडळी पटकन. लाईक करा मंडळी, लाईक करा. सीसीवर 2 आहेत माणसं पण एकच कमेंट केली आहे. नॉट फेअर मंडळी. हाय इश्क वाला लव टंग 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 इश्क वाला लव. हाय प्रेमू, सर्दी कशी आहे? शेमूड येते का? शेमूड जेवलंय काय ग? होय रामदादा, एनर्जीत राहणार नाही. सकाळपासून 8 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत लाईव्ह घेतलं ना, एनर्जी अजिबात राहणार नाही. त्यामुळे मी खुशीला की लगेच आम्ही जेवून घेतो. तुम्ही जेवलाय रामदादा? प्रेम जेवलास का? पै जणांचा नाद कानी ग. शिवन्या आहे काच ग? शिवन्या हे शिवन्या दोस्तो, लाईक करा मंडळी. मंडळी लाईक करा सगळ्यांनी. 1 लाईक झालेलं आहे फक्त. गुड आफ्टरनून एव्हरीवन. आज जेवण काय बनवलं गो? आज छोल्याची भाजी होती ना सकाळची दादा, आणि चपात्या. मिस्टर नसल्यामुळे आम्ही जास्त खाणं नाही. ते असतं तेव्हा जरा जेवक मजा येतात. एकटा आमका खाऊ जमणार नाही काय. प्रेम, सर्दी असली तरी प्रीतियाच्या लाईव्हला तुझं जोडून होतं, कारण प्रीतियाचा लाईव्ह म्हणजे सर्दीवरचं रामबाण औषध. आई शपथ. प्रीतिया लाईव्ह सिट्राझिन है ना? प्रीतिया लाईव्ह सिट्राझिन आहे की नाही? प्रीतियाचं लाईव्ह म्हणजे सगळेजण आपलं दुःख विसरतात. इंडियन मायरोही, सॉरी, इंडियन
इंडियन आर्मी रोहित. नमस्कार दादा, नमस्कार. स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. नमस्कार. कुठून आहात दादा तुम्ही? राम दादा म्हणते डाळ भात लोणचा असा ये जेऊ आमच्याकडे. ओके दादा, मालवणीत म्हण आहे माहिती आहे ना, डाळ भात लोणचं कोण नाही कोणचं. ताई झालं का, जेवलात का? आर्मी मध्ये आहात का तुम्ही? कोणी केला मला माहिती नाही, पण बाकीच्यांनी पण लाईक करा, सांगावं लागतंय तुम्हाला मंडळी. 2 नंबर लाईक डन. थँक्यू थँक्यू इंडियन आर्मी रोहित. रोहित दादा तुम्ही कुठले आहात? कुठले आहात तुम्ही? तुमचा डीपी आर्मीचा दिसतोय आणि इंडियन आर्मी रोहित असं लिहिलेलं आहे. हिमाचल प्रदेश मधून आहे ताई. ओके, हिमाचल प्रदेश मधून पोस्टिंग आहात का तुम्ही? वारे वा, ठिकाण आहे ना तिथं. मला पण जायचं होतं हिमाचल प्रदेशला, पण आमच्या नशिबात नाही, आम्हाला कुठं पण टाकतात. प्रेम बोलतोय प्रीतियाचं लाईव्ह म्हणजे नुसतं लाईव्ह नसतं, तो एक वेगळाच अनुभव असतो, जिथं हसणं, गप्पा, मस्ती आणि आपलेपणा सगळं एकाच ठिकाणी मिळतं. ते म्हणजे कोकणची प्रीतिया. बरोबर की नाही प्रेम? लाईक करणारे भावा. रामदादा म्हणते डाळ भात लोणचा कोण नाही कोणचा. कोणाचा मेसेज होता तो? प्रेम नको ना रे डिलीट करू. प्रेम डिलीट नको करू मेसेज, मला असू दे, ऐकायचे आहेत हे पण मेसेज. रोहित बेबी हो का? त्याच्या आधी तुझी बहीण पण होती तिथं, मी बघितलेली. माझ्या आधी तिचा नंबर होता. बरोबर समजलं का? इंडियन आर्मी म्हणतात प्रॉपर कोल्हापूर. अरे वा, कोल्हापूरकर का? आम्ही MH07 सिंधुदुर्गातले. या की मग हा येऊ येऊ. कोल्हापुरातले आहात ना, जवळचे आहात मग. प्रेम मेसेज आलेले डिलीट नको करू, समजलं? तुझ्या बहिणीचे पण होते ना रोहित? रोहित बेबी तुझे पण बहिणीचे पण होते ना लपडे? रामचंद्र दादा नमस्कार, स्वागत आहे. जेवलात का राम दादा? MH07 महाराष्ट्र कोकण. येस, सिंधुदुर्ग. तुम्ही आलात का रोहित दादा सिंधुदुर्गात? रामराजे म्हसे म्हणतायत दादा असले काहीतरी फालतू प्रश्न विचारू नका यार. फालतू प्रश्न विचारायचे नाही मला. केस धुतले का? लिपस्टिक लावली का? दात घासले का? जरा माणसासारखे प्रश्न विचारा. महाराष्ट्रातली मंडळी तुम्ही, काय बोलावं काय कळत नाही का तुम्हाला? यूट्यूबची सूचना येऊ अथवा न येऊ, प्रीतियाचं लाईव्ह सुरू झालं की आपोआप लक्ष तिकडेच जातं. कारण प्रीतियाचं लाईव्ह म्हणजे नुसतं लाईव्ह नसतं, ती एक वेगळी आपुलकी असते. येस प्रेम, पण या आपुलकीचा माणसं वाईट फायदा हे करतात. रामदादा रामराजे केस धुतले का असे प्रश्न विचारण्यापेक्षा, एखाद्याला ऑकवर्ड फील होण्यापेक्षा ना, तुम्ही जरा असं बोललं असतात ताई कशी आहेस, तर आपलेपणा जाणवलं असतं. रामचंद्र दादा म्हणतायत हर हर महादेव, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल. लाईक करा मंडळी, लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी. ताई तू सांग मान कापू काय? मरण मान बिन कोणाची नको कापिया.
माणसाने कसं स्त्रीला व्यवस्थित वागणूक दिली पाहिजे मंडळी, बरोबर की नाही? तुम्ही काय फालतू प्रश्न विचारता? तुम्हाला तरी वाटतं का तुमच्या एका तुमची आता समजा हा बायको आहे तुमची आणि ते एखाद्या पुरुषाने विचारलं काय का आज केस धुतले का, आवडेल का तुम्हाला? विचारलेलं तिला आवडेल का? तुमच्या बायकोलाच आवडेल काच विचारते मी. रामचंद्र दादा म्हणते 3 लाईक डन. थँक्यू रामदादा. प्रेम बोलते समुद्राची लाट, लाल मातीचा सुगंध आणि माणसांच्या मनातला जिव्हाळा म्हणजे कोकण. येस, येवा कोकण आपलंच असं. माणसांनी ना खरं म्हणजे विचार बोलताना वगैरे विचार केला पाहिजे. का सांगू? कारण स्त्रियांचं मन खूप म्हणजे घट्ट पण असतं, तसंच हळवं पण असतं. त्यामुळे बोलताना जरा विचार करा की आपण एखाद्याला काय विचारतोय, बरोबर की ना? कुठे गायबच झाला वाटतं तो माणूस. शेतकरी जीवन. नमस्कार दादा. दादा म्हणतात लाईक करा मित्रांनो, लाईक करा मंडळी. प्रेम यांचं पण चॅनल आहे शेतकरी दादांचं, ह्यांना पण तू जॉईन हो. खूप चांगले आहेत दादा, मस्त लाईव्ह घेतात हे, त्यामुळे ह्यांना तू नक्की जॉईन हो. सगळ्यांनी सपोर्ट करा एकमेकांना मंडळी. येस, लाईक डन. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. जेवलात का शेतकरी दादा? माझं अगोदर लाईव्ह खूप चांगलं चालायचं दादा, आता व्यवस्थित एवढं चालत नाही. मी तुला लाईक केलं ग. थँक्यू वामन दादा, थँक्यू सो मच. जेवलात का वामन दादा? ताई कोण काय बोललं का ताई? हा, एक दादा आलेला, तो मला विचारतो केस धुतले का. म्हटलं काय बाई, काय बोलावं हे कळत नाही. आता इथं लाईव्ह मध्ये हा प्रश्न विचारणं गरजेचं होतं का सांगा? काय पण. प्री मुंबई दर्शन राख्या भाऊ बरोबर मी रात्री बोललो लाईव्हवर. अरे यार, मला ना यायलाच नाही जमलं दादा, कारण माझंच लाईव्ह ना एवढं माझ्यासाठी हेवी होतंय ना की मला रात्री ना गोळी घेऊनच झोपलेली मी, एवढं डोकं दुखत होतं. हाय स्तुतीताई, स्वागत आहे तुमचं. प्लीज मंडळी सगळ्यांनी लाईक करून टाका पटकन. खूप खूप स्वागत आहे स्तुतीताई का. सगळ्यांनी मिळून प्रीतियाला भरभरून सपोर्ट करा. तुमचा एक लाईक, एक कमेंट आणि एक शेअर तिच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कोकणचा रुबाब भारी आणि प्रीतियाचा लाईव्ह त्याहून भारी. थँक्यू प्रेम, थँक्यू सो मच. खूप छान लिहिलं. स्तुतीताई म्हणते जेवण झालं का? स्तुतीताई जेवण तर जेवली मी, आता परीची वाट बघते, परी येणार स्कूलमधून. रामदादा म्हणते ताई घाबरू नको रे. काय ताई, काय नाही करूचा. तो माणूसच गायब झालो ना, बोलाकच काय देणार नाही. सांगितलं त्याला माहीत आहे आपलं चॅनल. ओ मी गेलेली, जायची त्यांच्या लाईव्हला. बहिणीला दे ना 500 रुपये. तुझ्या बहिणीला देशील का? तिला 1000 रुपये दे. ओके, आणि तिचं काय ते हवं ते घे तिच्याकडून, समजलं? आईला 2000 देशील मग तुझ्या आईला 2000 दे. प्रेम याला अजिबात हाईट किंवा टाइम आउट देऊ नको. याची मला बरोबर ना सालपटच काढायची आहेत, समजलं ना? मध्ये टेन्शन लेणे का नाही ताई, देणे का होता. येस, आता याला टेन्शनच देते बघ. त्याला वाटायला पाहिजे मी चुकीच्या लाईव्हवर गेलो. प्रेम बोलतोय रोहित तुझ्या आई बहिणीला बोल जाऊन. अरे तो आईला 2000 रुपये देतो आणि घेतो जे पाहिजे ते. बहिणीला तर 1000 रुपये देतो आणि पाहिजे ते घेतो. गॉडफादर हसतंय. ताई बरोबर बोलली. येस ताई, त्या जात असतील दुसरीकडं. हां, म्हणूनच तो आलाय ना इकडं सांगायला आम्हाला. म्हणूनच आलास काय रे रोहित बेबी?
आई पण त्याची तशीच, बहीण पण तशीच, म्हणून हा पण तसंच झाला बिचारा. घाबरट कुठला हाड. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी, आणि या रोहित बेबीची सालपट काढूया. तासून काढूया का तासून, नायसो करून टाकते का नायसो. प्रेम बोलता, रोहित तुझ्या बहिणीला मी 5,000 दिले असते, पण जाऊ दे, देणगी चालू असेल असं समजले. खरं आहे का? हा खरंच आहे. हाय जनार्दन दादा, क्या हुआ? काय एक आलाय रोहित बेबी, त्याची सालपट काढायची, नायसो करून टाकूच होते का नायसो. जनार्दन दादा स्वागत आहे तुमचं. मला वाटतं म्हणूनच तो देणगीसाठीच आलाय इकडे, म्हणजे आम्हाला सांगतोय माझ्या आईला बहिणीला द्या म्हणून. गायब झाला साला. हिंमत नाही असल्या माणसांची बोलायची. एकदा बोलायचं आणि पळायचं, धूम ठोकायची. एवढी हिंमत असेल ना तर लाईव्ह वरती राहायचं माझ्या आणि मग बोलायचं. इश्कवाला घे माझ्या. ओ माय गॉड, तुझी लायकी आहे, तुझी लायकी आहे. तुझं तोंड बघ आधी, इथून काळं दिसतंय कसं. आधीच तोंड काळं करून ठेवलंय याच्या रेड्यासारखं. रेड्यासारखं तोंड आहे, रेडा कुठला. तुझी लायकी नाहीये माझ्या लाईव्हवर दे जा. समजलं? आई बहिणीकडे दे जा. चल, पोरं असतील तर त्यांना पण दे. जनार्दन दादा काय झालं सांग की. ओ जनार्दन दादा तो बघ, बोलतोय तो बघा ना. आणि काय झालं काय काय विचारताय, बोलतोय काय ते बघा. शेतकरी दादा मध्ये सगळ्यांनी सपोर्ट करा रे भावांनो रे. तेच दादा सगळे आहेत, काही घाबरायची गरज नाही. ह्याचं तोंडच काळं करून टाकतील बघा. आदित्यने डीपीला तोंड काळं लावलंय बघा. खादीला खात आणि धरणीला भार असणारी हे, मग काय ओझं झालंय धरणीला ह्यांचं. प्रवीण दादा नमस्कार. हाय ताई म्हणतायत. प्रवीण दादा नमस्कार, स्वागत आहे. आपल्या बोलण्यातून आपलं व्यक्तिमत्व सिद्ध होतं. तेच ना, यांचं दिसतंय व्यक्तिमत्व काय आहे. आणि अरे बापरे, अरे बापरे, तुझं तर काळं तोंड बघून कोणी येणार पण नाही. तुझी लायकी तरी आहे माझं नाव घ्यायची. ताई काय झालं? अहो दादा काय फालतू फालतू बोलतोय तो, म्हणून मला राग आला त्याचा. मी त्याला बोलते ताई ताई नायसो करून टाकते का, त्याच्यावर कळतंय आता काळा जादूच करून टाकतंय. तोंड आधीच काळं झालेली लोक येत असतात लाईव्ह खराब करायला, पण आपण कोणाच्या नादाला लागायचं नाही. आपला सपोर्ट प्रीतीसाठी असू द्या. नकारात्मक लोक येतील जातील, पण पॉझिटिव्हिटी आणि आपली साथ कायम राहील. थँक्यू सो मच सगळ्यांना. असल्यांना आपण घाबरायचं नाही. म्हणजे काही काही बायका खूप घाबरतात असल्या नालायक माणसांना, पण असल्या नालायक माणसांना अजिबात घाबरू नका. बिंदासपणे उत्तरं द्या. जर त्यांनी त्यांची पातळी सोडली आहे ना, तर असल्यांना काही बोलताना विचार करू नका. जे तोंडाला येईल ते बोलत जावा. समजलं मैत्रिणींनो? मी तुम्हाला सगळ्यांना सांगते. खानदान सगळं तिकडेच असेल त्याचं. येस गॉडफादर असेच असतात हे शेतकरी. अरे आपल्या आई बहिणी वगैरे पण असतात रे. असं नका रे काय पण बोलू. दादा यांना काही, तुम्ही कोणाला सांगताय शेतकरी दादा? असल्यांना आई बहीण त्यांना काही नसतं. समजलं ना? ते आई बहिणींना पण विकून खाल्लेले आहेत ते असले आहेत ही माणसं. दादा एवढं चांगलं, शेतकरी दादा एवढं चांगलं वागून यांना काय नाही फायदा. समजलं शेतकरी दादा? रोहित तुझी बहीण कुठे जाते सगळ्यांना माहीत आहे, सांगून पण काय उपयोग, म्हणून तो तर इकडे आलाय ना. रामदादा मध्ये आमच्या ताईलाच कोणाची सपोर्ट नको, ती एकटीच भारी पडेल. अरे कोकणातली वाघीण असं आहे, कोणाक घाबरायचंय नाही. समजलं ना मंडळी? अजिबात कोणाक घाबरायचंय नाही. गेलो तो खड्ड्यात, एका खड्ड्यात पुरूनच मग मी बाजूक सरान. शेतकरी दादा, अरे दादा ऐक ना, एका बोलल्यामुळे जर तुझ्या आईला बहिणीला जर काही वाईट शब्दाने जर बोललं जात असेल तर तू किती वाईट वाटलं रे.
त्याला वाईट वाटलंच नसणार, कारण ते सुद्धा तसलेच आहेत. समजलं ना दादा? काही वाईट वाटत नाही असल्या लोकांना. गॉडफादरमध्ये माझा विश्वास बसत नाही. महाराष्ट्रामध्ये या लायकीचे, या विचारांची लोक राहतात. घरी आया बहिणी सेफ नाहीत याच्या. आई तेच सांगते ना, आई बहीण यांना ते मानतच नाही, म्हणून तर दुसऱ्याच्या आई बहिणीला बायकोंना असं हे फालतू बोलतात साले. नरेंद्र म्हणतात ओके नरेंद्र, थँक्यू सो मच. लाईक म्हणजे तुम्हालाही असं काही कोणाबद्दल वाटत नसेल की फालतू कोणतरी बोलतोय का बहिणीला, लाईव्ह घेते ती घरातलं सगळं काम करून, तर तुम्ही फक्त बोलताय की अपना काम लाईक करणे का, मचपच नाही करणे का, निकलने का. तर हे काय उपयोग लाईव्ह वरती जाऊन एखाद्याच्या. भुरटे विचारून जगू नका रे. त्यांना स्वतःची लाजच नाहीये. मान उंच करून जगा रे. शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो आपण. जर आपले छत्रपती शिवाजी महाराज असते ना आता, तर अशासारख्या माणसांना ना ठेचून हे केलं असतं, मारलं असतं. पण असले लोक सुधारत नाहीयेत आता. रामदादा ताई कोणाच्या नादाला लागत नाही, आणि नादाला लागला आता त्याला सोडत नाही. हा, मी नाही सोडणार त्याला, त्याचं बरोबर करते. रोहित सारखे नमुने तर रोजच येतात, पण त्यांचं आणायचं. आपण मात्र त्यांना भाव न देता प्रीतियाला सपोर्ट करत राहायचं. लाईव्ह प्रीतियाचा माहोल कोकण आणि रुबाब आपलाच. येस दादा प्रेम. हाय आकाश दादा, हाय नमस्कार, स्वागत आहे. काय करते आकाश दादा? जनार्दन दादा ऑपरेशन झाल्यावर पैदा झाला तो म्हणून असं आहे तो का? मज्जा म्हणजे मज्जा येईल. हा बघ भिकारी, आकाश नावाचा आला, वेगवेगळ्या आयडी वरून येतो. ये रे बाबा तू ये, मला काही प्रॉब्लेम नाही. तू माझं वॉच टाइम वाढवतोयस, मला उलट फायदाच आहे तुझा. बोलत राहा, मी पण बोलत राहील, मला काही प्रॉब्लेम नाही. प्रेम आपला वॉच टाइम वाढवतायत, बघितलंस ना? मग यापासून आपल्याला ना, मला आपल्याला काय बोलणार. हे दोन नमुने भेटले बघ, रोहित आणि आकाश. आकाश नाही, याला पातळातच नेऊन काढायला पाहिजे. जनार्दन दादा राईट. जशी जेवढी तुझी आई आणि बहीण होती रे रोहित बेबी, कम्फर्टेबल, बरोबर की नाही? आकाश दादा तुम्ही तसंच बोललात ना मला. मला वाटलं की तुम्हीही आकाश दादा बोललात मला, म्हणून मी तुम्हाला तुमचं पण नाव घेतलं. ओके सॉरी सॉरी सॉरी, मला वाटलं की तुम्ही पण त्याच्याबरोबर नवीन आयडी घेऊन त्याने तोच बोलतोय की. ओके सॉरी सॉरी दादा. जर मी ना घाबरून जगून म्हणजे लाईव्ह बंद केलं ना, तर मला हक्क नाही आहे मला यूट्यूब करायचा. जर मला कोण नडेल ना, तर मी त्याला नडणार म्हणजे नडणार, आणि 100% नडणार त्याला. सॉरी आकाश दादा. हां रामदादा, आमची ताई बोलून दाखवत नाही, करून दाखवते. येस. प्रेम बोलते, रोहित तुझी बहीण माझ्यासोबत कम्फर्टेबल होती, पण आज तिला कुत्र्यासोबत पाहिलं. आई शपथ, त्यालाच बोललो मी पागल तर नाही. नाही नाही आकाश दादा सॉरी, मला वाटलं काय त्याला मला बोलताय की काय. असले लोक ना म्हणतात ना, आपल्या समाजाला लागलेली कलंक आहेत. कलंक. काय झाले ताई? सुती ताई, काय अशी माणसं येतात फालतू, कलंक असलेली, काळ तोंड्याची, काळ तोंड घेऊन लाईव्ह वरती. असू दे, आपल्याला काय, आपल्याला वॉच टाइम वाढतोय, आपल्याला काय प्रॉब्लेम आहे? 1 तास राहिला तर माझाच वॉच टाइम वाढेल की नाही? रामदादा म्हणतात ताईच्या नजरेसमोर उभं राहण्याची हिंमत नाही त्याची. येस दादा, इथं चांगली माणसं आहेत, आणि चांगल्या माणसांमध्ये मिठाचा खडा दिसला तर आपण त्याला बाहेर काढून टाकायचो.
गॉडफादर म्हणते ताई बेल्टला एअरटेलचं तेल लावून ठेवलं आहे. येस, आणि मी पण लावते आता. आर्मीचा बेल्ट आहे त्याने बघ. त्या रोहितला येऊ दे पुन्हा. अरे कुठं येतोय तो, घाबरट आहे. 2-3 मिनिटांनी एक कमेंट करतोय. लायकी आहे का त्याची? प्रेम मस्त, खूप दिवसांनी मजा आली. आपलं वॉच टाइम वाढून देतो यार खरंच. आता एक कुत्रा आला तर लाईव्ह मध्ये अजूनच कॉमेडी सुरू झाली. भाबो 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 करते, कसं करतोय, भाबो भाबो भाबो. तू कुठून, रामदादा म्हणते तू कुठून जरी आलास तरी तू एका समुद्रातच येणार आहेस, लक्षात ठेव. आणि इथं लाटा आपण किती आहोत ते बघ, मजबूत लाटा आहोत. स्तुतीताई म्हणते जाऊ दे ताई, लक्ष देऊ नको. लक्ष तर द्यायलाच पाहिजे स्तुतीताई. लक्ष देऊन न देऊन कसं चालेल. आपण काय काय म्हणतात ते, आपल्याला हात नाहीयेत, पाय नाहीये, तोंड नाहीये का लक्ष ना द्यायचा? द्यायला पाहिजे. द्यायला पाहिजे ताई लक्ष. आपण लक्ष नाही देणार तर कोण देणार? बरोबर की नाही? कोणाला वाटतं मी लक्ष देऊ नये असं? त्याला दाखवतो. आकाश दादा म्हणते, रामदादा म्हणते ताई कोणत्या बापाला आली मी पाणी पिऊन. ताई कोणत्या बापाला घाबरत नाही, ते दुसऱ्याच्या कशाला घाबरेल? भगवान, रामदादा हसतायत. कोणाला वाटतं मी अशा लोकांकडे लक्ष देऊ नये? जरा पाणी प्या ताई. हा ताई पाणी पिलं मी, ठसका लागला मला बोलता बोलता. पण मला असं वाटतं ताई, असल्या लोकांकडे दुर्लक्ष का करायचं आपण? म्हणजे आपल्याला कोणतरी टॉर्चर करतंय, म्हणजे आता मला कोणी फिजिकली टॉर्चर करायला पाहिजे का? नाही, मेंटली पण इथं माझ्या लाईव्हवर येऊन लाईव्ह खराब करण्याचा प्रयत्न करतोय ना. मग जेव्हा आपण दुर्लक्ष करतो ना तेव्हाच. हा डुक्कर रोहित पळाला, पळा पळा या रोहित डुकराला, पकडा पकडा रे. हा रोहित डुकर गेला चिखलात, तोंड आणि चिखलातून आला तर तोंड काळ करून आला आला रे. पळा पळा पकडा पकडा रोहित डुकराला, कुठं गेला रे. टँग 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 टँग. थँक्यू रोहित बेबी, लाईव्ह मध्ये आलास आणि माझा वॉच टाइम वाढवून देतोस. मला एक कंटेंट दिलंस तू, नाही तर मगाचपासून मला बोर झालेलं. जरा मला खरंच बरं वाटलं यार. खूप भडास होती मनात खूप दिवसाची, ती तुझ्यावर निघून गेली. लय भारी. प्रेम बोलते रोहित डुक्कर, ये डुक्कर पळाला, पकडा मंडळी. हाय डॉक्टर ऋषिकेश राऊत, हॅलो, कसा आहेस भावा तू? रामदादा मध्ये ताई कडे आमच्या आर्मीचं औषध आहे. हा देऊ काय त्याला सांगा फक्त. प्रीतीयाच्या लाईव्ह मध्ये भूमिका कोणती असो मनोरंजनाची कमतरता कधीच नसते. येस प्रेम. रामदादा हसतोय. प्रेम बोलतोय रोहित गटारात पैदा झाला होतास ना, खरं सांग. सांग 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 रोहित बेबी, खरं सांग, गटारात आलेलाच का पैदा? रामदादा म्हणतात ताई थोडा मसाला घेऊन जा. काश्मीरी लाल तिखट आणि रोहित बेबी, काय कॉम्बिनेशन असेल आणि काय सिच्युएशन असेल. ताई तसं पण चुकी त्याच्या आई वडिलांची आहे, त्यांनी संस्कार केले ते इथं दिसत आहेत. बरोबर आहे, आई वडिलांची चुकी आहे म्हणायला, कारण सगळं बोट आई वडिलांवरच जातं ना नेहमी. पण हे यांनी संस्कार घेतले नसतील. मग
डॉक्टर ऋषिकेश म्हणतोय आय हॅव पेनफुल इंजेक्शन. हू वॉन्ट? रोहित बेबी, ही वॉन्ट इंजेक्शन, पेनफुल इंजेक्शन. ऋषिकेश, रोहित बेबीला दे, रोहित बेबीला. एक नाही, दोन नाही, बरोबर चार चार दे. इकडे दोन, तिकडे दोन. इकडे दोन, तिकडे दोन. आणि कसा पळायला पाहिजे माहितीये? कुत्र्यावर दगड मारल्यानंतर कॉय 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 करत पळतो पळतो ना, तसं. जनार्दन दादा, जनार्दन दादा, जनार्दन दादा, तुमच्या तिकडे ते कुवले असतात ते माहितीये ना, अंगावर घातल्यावर खाज उठते, ते पण आणून द्या माझ्याकडे. रामदादा म्हणते 4 पटीने हुशार आहे ताई आमची. मग उगाच नाही मी कोकणातली वागीन असं. रोहित बेबी, कौन सा इंजेक्शन चाहिए तुझे? ब्लॅक मूव वाला. रामदास मध्ये आमचा सिंधुदुर्ग मध्ये किल्ला समुद्रात बांधला आहे, महाराज वेडे म्हणून नाही अशा लोकांना पकडायला. समजलं का? समजलं का? महाराष्ट्रात मध्ये लागलेला हा कलंक काळ तोंडा कुठला. ओके, 4 इंजेक्शन. दिस साइड टू, दिस साइड टू. गॉडफादर ताई बहुतेक दुधाऐवजी गोमूत्र पिलं असणार. हे नाही, गोमूत्र खूप पवित्र आहे गॉडफादर. गोमूत्र पिलं असतं तर हा चांगला माणूस बनला असता. पण काय झालं माहितीये, याने गटारात पैदा झाला तो सो गटारातलंच पाणी पिलं. समजत नाही का गॉडफादर? त्याने गोमूत्र पिलं असतं तर खूप पुण्यवान बनला असता. तर त्याने गटारात पैदा झाला आणि गटारातलं पाणी पिलं, त्यामुळे तो असा. श्रावण दादा म्हणताय हॅलो ताई, मी मुरगडचा PSI बोलतो. हो का? रोहित बेबीला उचलून टाका जेलमध्ये, लय फालतू माणूस आहे. आणि तो ना त्याला कुत्रा चावला, त्यामुळे तो कुत्र्यासारखाच मगापासून इथं माझ्या लाईव्ह मध्ये येऊन भो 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 करतोय. जनार्दन दादा म्हणतात हो. डॉक्टर ऋषिकेश म्हणते बट वी नेवर स्टडी अबाउट 4 इंजेक्शन ॲट अ टाइम इन स्टडी. काही स्टडीची गरज नाही, आपण फक्त द्यायचं. पुढे आपण रिॲक्शन नाही बघायला थांबायचं, द्यायचं आणि पळून जायचं इथून. मग तो असं करणार बघ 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 बघ. समजलं का? प्रेम बोलते रोहित गटारात पैदा झाला असेल म्हणून वाईट वाटून घेऊ नको, पण लाईव्ह मध्ये आलाच की गटाराचा वास मात्र लगेच येतो, त्याचं काहीतरी कर. गटाराचा वास या रोहित बेबीला येतो र. गटाराचा वास माझ्या ह्याला, गटाराचा रोहित बेबीला येतो र. सोनी म्हणते तुम्हाला लेकरं किती आहेत? मला 2 आहेत, छोट्याशा गोंडस मुली. गॉडफादर हसतायत. रामदादा म्हणताय, रामदादा हसतायत. माझी बायको म्हणते ताईंना गिफ्ट काय हवं? हेच पाहिजे. त्याला त्याला बर्फाच्या लादीवर झोपून ना डम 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 डम, हे माझं गिफ्ट द्याल का? प्रेम बोलतोय रोहित यादव याचं नाव आहे, बघूया आता कसं कसं वाचतात याची. टिंग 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 टिंग. ताई जरा जाड मीठ घेऊन येतं काय? चोळीया कचकच. आई शपथ. रामदादा भारीच. जखमेवर चोळायचा, झाडा मिठान चोळायचा. पेट्रोलचं इंजेक्शन देऊया. हा, पेट्रोलचं इंजेक्शन देऊया, बरोबर. मी सस्पेंड होईल ना ग ताई? कशाला होणार? हा बोलतोय बघा कसा. असं बोलणं कुठे अलाउड आहे का? फालतू बोलणं. तुम्ही नाही शिक्षा दिला तर मी आहे द्यायला. श्रावण दादा तुम्ही कुठले आहात? कुठले आहात दादा?
मंडळी लाईक करा, ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी लाईक करा. पळा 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 डुक्कर रोहित पळाला, कोणाचे मंगधारा. पकडा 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 रोहित डुक्कर पळाला, कोणाच्या गटारा. श्रावणदादामध्ये माहूर रेणुका माता. ओके, तिकडचे आहात का? वा वा वा. पेट्रोल विष आहे. ओ मग काय, याला द्यायचंच पेट्रोल. गोमूत्र पवित्र आहे. येस ना, त्याने गोमूत्र नाही खाल्लंय. काळा काळ तोंड्या. गुरु दादा म्हणताय साखर महाग झाली ताई. हो ना. मग 1 किलो घेऊन ना, ते तुमच्या वरती जी कमेंट आहे ना काळ तोंड्याची, त्याच्या तोंडात होता. सुमेत तायडे, हे हाय न्यू, प्लीज रिटर्न मी, प्लीज कमेंट ऑन माय इंस्टा, कमेंट ऑन माय शॉर्ट व्हिडिओ, देन आय विल रिटर्न. देऊ दादा स्वागत आहे. प्रेम बोलतोय. रोहित यादव राहणार तुंबलेला गटार, तालुका चोरवाडा. लाईव्ह मध्ये एंट्री घेताच वातावरण ढवळून काढणारा खास नमुना. अरे मग याला गटारातच ठेवायचं ना, बाहेर कोणी काढलं? गटारात ठेवायचं आणि साईडने पूर्ण ना वेल्डिंग करून घ्यायचं. राहू दे गटारातच. गटारातले किडे गटारातच बरे दिसतात, बाहेर बरे दिसत नाही आपल्यासारख्या चांगल्या सभ्य लोकांच्या लाईव्ह मध्ये, बरोबर की नाही? रामदादामध्ये गटारातलं पाणी पिल्यामुळे तो दूषित झाला. मग त्याला गटारातच ठेवायचं ना. दूषित झालेल्या किड्याला बाहेर का काढलं रामदादा? जेवढा तू ताई सोबत बोलणार तेवढं तू ताईच्या सोबत तसंच बोलणार. सुमेध दादा म्हणतात ओके, डू इट माय साइड देन यू आर साइड प्लीज प्रोसेडिंग. काय बाबा सांगतो, एवढं इंग्लिश नाही रे बाबा जमत, सांग ना मराठीमध्ये. एवढं मला पण नाहीये. ओके, तू चालेल, मी तुला करते, पण मला कमेंट कर. मी तू केली आहेस ना, ठीक आहे. मी सांगते, मी पहिली खूप घाबरायची अशा कमेंटना. आता मला काही फरक पडत नाही, समजलं? त्यामुळे बर्फाच्या लादीवर झोपून नीट चोळायचं. रामदादा ही ड्युटी तुम्हाला देते मी. सुमेध दादामध्ये माझ्या बाजूने झालं, तुमच्या बाजूने पण करा. मी करते माझं लाईव्ह संपल्यानंतर. ओके, बेल आयकॉनवर क्लिक करा. सुमेध दादा बेल आयकॉनवर क्लिक करा. ओके, आणि तुमचं कोणतं चॅनल आहे, कशावरती चॅनल आहे, कमेंट करून सांगा. बर्फाच्या लादीवर. ओके, यादव असा गटारी किडा आहे जो पैदा झाला गटारात. खाल्लं त्याने असेल जरी चिकल, तरी आली नाही अक्कल. अक्कल शिकवायला कोणी भिडवली ग, त्याच्या तोंडात भरलेली चप्पल. बापरे, लय भारी तू या. गेला तो.
मंडळी कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जाऊ दे आता, रडत रडत गेला असेल त्याच्या आई बहिणीकडे. हा, गटारातच गेला असेल मग. फालतू फालतू आहेत रे यार असले लोक. त्यांना वाटतं या लेडीज आहेत, किती काय बोललं तरी इग्नोर करून बसतील ऐकत वगैरे. हड. सगळे गायब झाली मंडळी का? रामदादा कुठे गेले? गॉडफादर जनार्दन दादा कुठे गेले? मंदार पुण्याचे मंदार कोणाचे मंदार. केळीची पान बघा, केळीची पान बघा. चला आता काहीतरी मजेशीर गेम खेळूया. ओके प्रेम चल. आता त्याच्या कमेंटला इग्नोर करायचं. हा आला तर. काहीतरी सुचव मजेशीर गेम चल. पडते कोण ताई तो खायच्या दिशेत गेलो. गटाराच्या दिशेत गेलो, गटाराच्या. इश्कवाल्याच्या तुझ्या घालते थांब, तुझ्याच घालते थांब. कुत्र्या साल्या मेल्या भिकाऱ्या. परत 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 येत आहे सर. मी काही सेकंद देणार आणि तुम्ही लाईव्ह मध्ये त्याचं नाव ओळखायचं. गटारातल्या लोकांचं देऊ नकोस फक्त. संतोष दादा नमस्कार. हा संतोष दादा म्हणते गावाकडे अजून पाऊस पडला नाही, अजून पेरणी झाली नाही. ओके. कुठलं गाव आहे दादा तुमचं? पाऊस पडला तर पेरणी होणार. बापरे. कुठले आहात दादा तुम्ही? चॅनलला नक्की सबस्क्राईब करा संतोष दादा. नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकॉनवर क्लिक करा. नक्की पाऊस पडेल दादा. कोणत्या गावात, कोणत्या जिल्ह्यातले आहात तुम्ही? हॅलो प्रेम.
टंग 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 काळ्या तोंड्याचा रे तू, काळा तोंड्याचा रे तू. चल प्रेम गेम खेळ चल ना. डुकराची कमेंट वाचून नको वाचू. ओके प्रेम. पहिला प्रश्न कोकणातला आहे, हसायला लावतो, लाईव्ह मध्ये नेहमी काहीतरी नवीन करतो. कोण? आपला कोकणातला रायगडचा वाघ म्हणजे प्रेम. पळा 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 डुक्कर पळाला कोणाच्या गटारा. बघा बघा हा डुक्कर पळाला कोणाच्या गटारा. प्रेम. आन्सर आहे प्रेम. कोकणातला आहे, हसायला लावतो, लाईव्ह मध्ये नेहमी काहीतरी नवीन करतो. आपला लाडका प्रेम. रोहित, तू एका सख्या बापाचा असशील तर तुझं खरं नाव सांगशील. हिम्मत त्याची खऱ्या बापाचं नाव सांगायला आणि स्वतःचं नाव खरं सांगायला. अभिजित जाधव म्हणतात लाईक डन. नमस्कार अभिजित दादा, स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये. कुठून आहात अभिजित दादा? रोहित दादा चप्पल काढून जरा त्या रोहित बेबीच्या कानाखाली लावा की जरा. जरा कोल्हापुरी चप्पल वगैरे असेल तर. बिभीषणा वारे लाईव्ह कुठून बोलती? माझं लाईव्ह जम्मू वरून चालू आहे दादा, जम्मू काश्मीर वरून. स्वागत आहे तुमचं. प्लीज लाईक करा अभिजित दादा आणि बिभीषण दादा. लाईक करा लाईव्हला, सबस्क्राईब करा नवीन आहात त्यामुळे, आणि बेल आयकनवर क्लिक करा. आपलं रोज लाईव्ह असतं सकाळी, सकाळचं आणि दुपारचं 1:15 वाजता. अरे जर त्याच्यात हिंमत असती तर तो जुन्या उगाच्या खोट्या नावाने आला असता काही. तो काय तू पण प्रेम. अशी लोक आपला खरा चेहरा पण दाखवत नाही. बघ ना त्याने. डुक्कर पळाला आपल्या गटारा. पळा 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 डुक्कर पळाला आपुल्या टॉयलेटच्या गटारा. ओके ओके, मी केली स्क्रीनशॉट काढला. चला सगळ्यांनी रिपोर्ट मारा, मस्तपैकी रिपोर्ट मारून टाका पटकन. खच खच खचा खच. रोहित बेबीचा रिपोर्ट आता आपण मारायचा. त्याला चान्स दिलेला इथून कल्टी मारायचा, त्यामुळे त्याने गेला नाही. सपोर्टिंग कमेंट दीदी, थँक्यू. बिभीषण दादा 14 नंबरला लाईक केलं आहे दीदी, थँक्यू. शिक जरा या मराठी माणसांकडून. एका आया बहिणीला ताई ताई म्हणून हाक मारतात आणि तुझ्यासारखी नालायक माणसं. चुकीची कमेंट करणारे बोकड भाग्यश्री हॉटेलला पाठवून द्या, तिथं कचा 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 करायचा. हड रे.
बीबी दादा, लाईव्ह मधल्या सर्व मंडळींना विनंती करतो की चुकीची कमेंट कोणी करू नका. चुकीची कमेंट केली तर हाईड करण्यात येईल याची दक्षता घ्या. मी दादा हाईडच करत नाही असल्यांना, समजलं ना दादा. ह्यांना मी हाईडच करत नाही. बघू ना, मला त्यांची पातळी बघायची असते, कितपर्यंत आहे त्यांची पातळी. नको प्रेम, तू तुझं तोंड असं घाण करू नको या कुत्र्यामुळे. मला पण नाही आवडत असलं, म्हणजे नको बोलू, जाऊ दे. नालायक माणसं असतात असली. सगळ्यांनी रिपोर्ट करा. प्रेम जे जे CC वर आहेत त्यांनी रोहित या आयडीला हे करा, हाईड करा सगळ्यांनी. अरे बाबा, आता आलास का रोहित बेबी दुसरी आयडी घेऊन? कसे रे तुम्ही? तू कुत्र्याला कोण घाबरते का सांग? कुत्र्याला कोण घाबरतं का? काठी घेऊन पाठी लागतात आणि दगड मारतात ना, नंतर कुत्रा कसं करतो, काय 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 करून पळून जातो. त्यातली तुझी गत, समजलं? गप्प बस आता, निघ इथून. ओके, तुझी लायकी आहे का एवढ्या चांगल्या लाईव्ह मध्ये यायची? तू तुझ्यासारखी लाईव्ह शोध आणि तिथं जा ना. तिथं खूप मुली असतात लाईव्ह मध्ये, ज्याला तुला घाणेरड्या बोलायचं असेल ना, तिथे खूप मुली असतात. तिथं जाऊन तू बोल. ओके, हे आमचं चांगल्या घराण्यातल्या मुली, आमचं लाईव्ह आहे. तिथं चांगली माणसं असतात. ओके, व्हेरी गुड प्रेम. प्रेम, ह्याला पण घालव, रिपोर्ट करून घालव यांना. यांना रिपोर्ट कर आणि घालव हरासमेंटचा. चल प्रेम, आपण गेम खेळूया ना. अशी बघ कशी दिसते. आता 100 आयडी येणार बघ इथं. असू दे, आपल्याला काय, आपला टाइम आउट, वॉच टाइम वाढला, बरोबर की नाही प्रेम? बिभीषण दादा, दीदी आपण क्षत्रिय 96 कुळी मराठी आहे. आपले विचार शिवाजी महाराजांना आपल्या विचार शिकवलेले आहे. आपल्या रक्तात सुद्धा नाही. चुकीची कमेंट कराच. मग तेच ना दादा, काय फालतू हे लोक. अरे रोहित बेबी, आता तुझी मेसेजच नाही दिसणार. यू आर हाईड. प्रेमने तुला हाईड केलं. ये आता नवीन आयडी घेऊन. ओके, मंडळी चला आता आपण गेम खेळायचा. प्रेम मस्तपैकी गेम सांगतोय, आपण ओळखून दाखवायचं. बाय रोहित बेबी. कोणता गेम? पुस्तक मग अशी गेम खेळत होता, विसरला का? गटारातल्या किड्यामुळे. गटारातला किडा आहे हा, किडा आहे, किडा आहे. टंग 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 टंग. बिभीषण दादा, खूप जणांच्या लाईव्ह वरती बोलतो दीदी, पण माझ्याकडून आतापर्यंत चुकीची कमेंट कोणालाही जाऊ दिली नाही बघा. दादा बरोबर आहे, कारण आपले संस्कार नाही आहेत ना ते. आपले ते संस्कार नाही आहेत. आपण कधी आया बहिणींना अशा वाईट नजरेने बघितलं नाही, कधी त्यांना वाईट बोललो नाही. त्यामुळे आपल्यात ती हिंमत नाही की वाईट बोलायची. त्यामुळे तुम्ही दादा, म्हणजे जे ना चांगले व्यवस्थित, जे म्हणजे समोरच्या स्त्रीचा सन्मान ठेवून बोलतात ना,
ती माणसं मला खरंच खूप म्हणजे चांगले संस्कार, चांगल्या रक्त आहे त्यांच्या शरीरात असं मला वाटतं. देऊदादा म्हणते हो बरोबर भाऊ. 96 कुळी मराठा मी. जय महाराष्ट्र, जय शिवराय. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. अंकुश माने म्हणतात ताईसाहेब नमस्कार आणि राम राम. तुमचा आवाज छान आहे. थँक्यू अंकुश दादा. प्लीज सबस्क्राईब करा सगळ्यांनी. अंकुश दादा प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केले लाईक करा आणि नक्की सपोर्ट करा. जेवण झालं का? सुयश हा कोणाचा फोटो आहे? हो जेवण तर झालंय. तुम्ही जेवलात का? खूप खूप स्वागत आहे तुमचं. कुठून आहात तुम्ही? कुठून आहात संतोष दादा? सचिन साहेब म्हणताय पिन दादाला पिनवर का ठेवलं? त्यांनी लाईक करा ठेवलं ना म्हणून लाईक केलं. थँक्यू, थँक्यू सो मच. कोणतरी रडतंय बाहेर. बिभीषण दादा म्हणतात लाईव्ह मधल्या सर्व मंडळींना विनंती करतो की छान छान कमेंट करा. चुकीच्या कमेंट करून ताईचं लाईव्ह खराब करू नका अशी विनंती करतो. थँक्यू बिभीषण दादा, थँक्यू सो मच. मगाचपासून आम्ही त्यांना म्हणजे टॉलरेट करत होतो पण आता आउट ऑफ झालं त्यामुळे त्याला टाइम आउट दिला. देऊ दादा म्हणताय अंबाबाईच्या नावानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं. सचिन दादा म्हणते झालं का जेवण ताई? सचिन दादा जेवलो तर. तुम्ही जेवलात का आणि आहात कसे? कसे आहात नक्की सांगा मला कमेंट करून. कोण रडतंय बाई एवढं? अंबाबाईचा मायेचा वाहे जरा नफनी कोल्हापुरा घेऊया लाभ दर्शनाचा. उधो उधो करूया उधो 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 अंबाबाईचा. रामदास गावकर म्हणतात कुठून बोलत आहात आपण? दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह आता जम्मू काश्मीरवरून चालू आहे. आम्ही इकडे आहोत जम्मूला. देऊ दादा म्हणतात कोण आलं होतं ताई? त्याला सरळ करायला पाहिजे होतं ताई. केलं की दादा, पण म्हणतात ना कुत्र्याची शेपूट किती वाकडी असली तरी ती सरळ होणार आहे नाही ना, त्यातला तो होता. रामदास दादा म्हणताय नमस्कार ताई. नमस्कार. सचिन दादा म्हणताय मस्त. काय मग जेवलात की नाही दादा? रामदास दादा चॅनलला नक्की जॉईन व्हा. आपलं रोज सकाळी 8 वाजता लाईव्ह असतं, सुरू होतं आणि संपतं 12 वाजता आणि परत 1 वाजता सुरू होतं. तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. रामदास दादा मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे, कुडाळ तालुक्यातली. देऊदादा म्हणते छान गाणं म्हणते ताई तू ताई. थँक्यू देऊदादा. रामदास दादा मी कुडाळची आहे, कुडाळ तालुका. गेम काय सुचे ना. हा ना, आला ना तो मध्येच. देऊदादा म्हणते मी पण कोकणातलो असू ताई. हा देऊदादा पण कोकणातलो असू, आम्ही पण असू, सगळेच कोकणातले. प्रेम पण कोकणातलो असा. आता मी कुडाळलाच आहे. हो का? कुडाळ मस्त सजलं असणार ना आता? कुडाळ मस्त सजलं असणार कारण गणपती येणार आहेत त्यामुळे भरपूर असं लकलकाट, सगळी तोरणं भरपूर काय पडते. हा हा हा. देऊदादा म्हणते पिंगुळीचे. देऊदादा आपले पिंगुळीचे आहेत. आणि मग अशी रामदादा बोलतात, रामदादा ते मालवणचे आहेत. भरपूर कोकणातली माणसं माझ्या लाईव्हला खूप आहेत. शिरोड्याला जातो, शिरोडा येथे जातोय. ओके, मग कामानिमित्त आलेला का रत्नागिरीवरून? कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. रामदास दादा म्हणतात हो. ओके ओके, मग नक्की जॉईन व्हा दादा. आम्हाला आवडेल सगळी कोकणातली माणसं सगळी एकत्र येऊ. आणि बाहेरची पण आहेत म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर वगैरे सगळ्याच ठिकाणाची माणसं आहेत.
देवदादा मी दोडा मार्गाचो असू. दोडा मार्गाचे तुम्ही आणि आम्ही जवळचे तुमच्या. खरंच मस्त वाटतं अशी माणसं आली ना की खरंच लाईव्ह ना छान छान लागतात. आणि आपला प्रेम आहे ना इश्कवाल्याला तो रायगडचा आहे, पण एवढा सपोर्टिव्ह माणूस आहे ना, खरंच खरंच म्हणजे खरंच. मग अशा माणसं म्हणजे ना माणसं. आज परी बेल्ट नाही लावून गेला. आज खरं ट्रॅक सूट. देऊ दादा म्हणतायत मी तुका विचार तू तिया पिंगुळी असंय काय म्हणून. ओ नाही नाही, मी कुडाचं असं आहे. आता गाव सर सांगत म्हणजे युट्यूबच्या पॉलिसीमध्ये ना आपलं गाव सांगणं अलाउड नाही आहे, त्यामुळे मी सांगणे नाही तर मी सांगितलं असतं. रामदास दादा म्हणते ताई आपण गणपतीला येणार का. नाही दादा ना, गेल्या वर्षी आम्ही गेलेलो 5व्या दिवशी पोचलेलो, पण या वर्षी नाही, मुलांची परीक्षा आहे. सो बॅड लक बाबा. आताच असं वाटतंय काय यार. आम्ही जम्मूला आहोत ना दादा, आणि परीक्षा पण म्हणजे या साईडला परीक्षा सप्टेंबरमध्ये होतात आणि आपल्याकडे गणपतीच्या सुट्टी असतात. हा प्रॉब्लेम आहे, पण काय करणार आता. ओके बरं का, चालेल की. देऊ दादा तुमचा गणपती किती दिवस असा. रामदास दादा कुडाळेश्वर मंदिर छान आहे ताई. हां खूप छान आहे. आणि ही रेडीचं गणपती बघितलात का. रेडीला गणपतीचं मंदिर आहे, रेडी गणपतीचं. आणि परत माणगावला दत्त मंदिर आहे, यक्षिणी मंदिर आहे. खूप छान आहेत आपल्या कोकणातली मंदिरं. देवदादा म्हणजे कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. सही बात है देवदादा. आणि मिस्टर कसे आर्मीमध्ये असल्यामुळे त्यांना सुट्टी मिळणं पण खूप कठीण असतं ना. रामदास हो आलो जाऊन. ओके ओके. मग यावर्षी गणपती किती दिवस आहे दादा तुमचा. देवदादा 5 दिवस गणपती बाप्पा. एमगर रावतलो आमचो रवतलो. ओके आमचो 11 दिवस असता सासरचो, आणि माहेरचो पण 8 किंवा 9 दिवस असतलो, पण यावर्षी नाही. रामदास दादा मध्ये 12 दिवस. ओके 12 दिवस. वा वा वा. चला गेम खेळूया. ओके पण गेम असेल असा. ओके सांग. कुछ पाकर खोना है, कुछ को कर पाना है जिंदगी. तू मनात एक अंक धरायचं. ओके. आणि रामदास दादा म्हणताय चला ताई बाय बाय. रामदास दादा. दादा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं का, बेल आयकॉनवर क्लिक केलात का, ते आम्ही कमेंट्स मधले ओळखणार. मी प्रश्न कोडे विचारू का. एक मिनिट आली मंडळी. निघालो आता, गाडी चालवत आहे. ओके रामदास दादा हॅपी जर्नी. हो केलं. थँक्यू रामदादा. मी प्रश्न कोडे विचार का. हा विचारा. प्रेम गेम पण सांगतोय मी. आता कॅमेरा ऑफ करते आणि आपण गेम खेळूया. माझी चार्जिंग संपत आली आहे. सो
विठ्ठल तुरु तुरु उडती केस भोरू. ओके आता चला गेम खेळू. देवदादा म्हणतात शब्द भर आणि उखाणे घेत आई. आकाशात चमकतात तारे, प्रसादरावांचे नाव घेते आनंदात सारे. वा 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 वा. प्रेम बोलते मनात 1 ते 99 मधला अंक 1 धरायचा. समोरचा अंदाज लावेल, अंदाज चुकीचा असेल तर फक्त मोठा किंवा लहान एवढंच सांगायचं. असं करत शेवटी मनातला अचूक अंक ओळखायचा. वा वा, 1 नंबर आयडिया प्रेम. वा. ओके, 1 ते 99 मधला अंक धरायचा. ठीक आहे, धरला मी. डोनाल्ड ट्रम्प किती दिवसांनी आला. वास्ट गोना हुईये, वास्ट गोना हुईये. देवदादा म्हणते वा क्या क्या बात है ताई. थँक्यू. चला आता प्रेमने मला सांगितले की मनात 1 ते 99 मधला अंक धरायचा. समोरचा अंक तुम्ही अंदाज लावायचा की मी कोणता अंक धरलाय तो. आणि जर तुम्ही सांगितल्यापैकी मी फक्त उत्तर देणार, लहान किंवा मोठा. ओके, सो ठीक आहे, मी नंबर धरलाय. आता सांगा. दात आहेत पण चावत नाही. सांगा पाहू मी कोण. कंगवा. प्रेम बोलते ओके, चला सांगा. देवदादा म्हणते 29. मोठा, त्याच्यापेक्षा मोठा. प्रेम बोलतोय 87, त्याच्यापेक्षा छोटा. डोनाल्ड ट्रम्प म्हणतायत 55, नाही त्याच्यापेक्षा छोटा. डोनाल्ड म्हणतायत 77, नाही त्याच्यापेक्षा छोटा. देवदादा म्हणताय बरोबर ताई. थँक्यू देवदादा. सांगा सांगा, कमेंट करा. प्रेम बोलतोय 70, नाही त्याच्यापेक्षा छोटा. गेम आहे की मी मनात अंक धरलाय 1 ते 99 मधला. मग तुम्ही हे नंबर सांगायचा, गेस करायचा. मग त्याच्यापेक्षा लहान किंवा मोठा आहे हे फक्त मी सांगणार. प्रेम बोलतोय 60, नाही. डोनाल्ड म्हणताय 35, नाही त्याच्यापेक्षा मोठा. देवदादा म्हणताय 40, त्याच्यापेक्षा मोठा. प्रेम बोलतोय 60, नाही त्याच्यापेक्षा छोटा. चला चला चला, कमेंट करून सांगा. देवदास दादा म्हणताय 43, नाही त्याच्यापेक्षा छोटा. प्रेम बोलतोय 55, नाही त्याच्यापेक्षा छोटा. डोनाल्ड म्हणताय 45, त्याच्यापेक्षा छोटा. प्रेम बोलते 30, नाही त्याच्यापेक्षा छोटा मोठा. प्रेम बोलते 30, छोटा, नाही त्याच्यापेक्षा मोठा. डोनाल्ड ट्रम्प म्हणतायत 38, त्याच्यापेक्षा मोठा. सांगा सांगा मंडळी, पटकन सांगा. मी एक अंक मनात धरलाय 1 ते 99 पर्यंतचा. सो तुम्ही गेस करायचं आहे की कोणता आहे तो. आणि मग तुम्ही सांगितलेल्या नंबरपेक्षा मी सांगणार की मोठा आहे की छोटा आहे त्याच्यापेक्षा. डोनाल्ड ट्रम्प म्हणताय 41, देवदादा म्हणतात 41, नाही त्याच्यापेक्षा मोठा. चला चला चला, सांगा सांगा, पटकन सांगा. सांगा सांगा, पटकन सांगा. देवदादा म्हणतात प्रेम बोलते 43. येस, राईट आन्सर. प्रेमने राईट आन्सर दिलं. हिप्पी फुर्रे, हिप्पी फुर्रे, हिप्पी फुर्रे. हाय सचिन दादा, स्वागत आहे तुमचं. एक आम्ही गेम खेळतोय. ओके,
की मी 1 ते 99 मधला अंक मनात धरणार आणि तुम्ही गेस करायचं. फक्त तुम्ही सांगितलेल्यापैकी मी म्हणणार त्याच्यापेक्षा मोठा की छोटा. ओके. आता मी दुसरा नंबर घेते. ओके, चला मी घेतलाय. ओके, प्रेम मजा येते. चल, नंबर घेतलाय मी आता. ओके, आता सांगा पटकन. आता नेक्स्ट 66 छोटा. 43 सत्ताला लावतो की. हा, सत्ता लावताना वापरतात 43. देऊ दादा म्हणते 56 नाही छोटा. डोनाल्ड ट्रम्प नाही छोटा. साठच्या खाली आहे रे. प्रेम बोलतोय 40 नाही छोटा. देऊदादा म्हणताय 44 नाही छोटा. सांगा सांगा मंडळी, मी नंबर नंबर धरलाय मनात. प्रेम बोलतोय 10 नाही मोठा, त्याच्यापेक्षा मोठा. प्लीज लाईक करा पटकन. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी लाईक करून टाका. देऊदादा म्हणते 33 नाही छोटा. प्रेम बोलतोय 20 नाही छोटा. डॅम बिस्कुटला प्रेम. देऊ दादा म्हणते 23 नाही छोटा. सांगा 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 सांगा. देऊ दादा म्हणते 17 नाही छोटा. प्रेम हसतोय 1 ते 20 मध्ये आहे रे. काय रे प्रेम, त्यांना तू हे करतोस. डोलर म्हणते 15 नाही छोटा. प्रेम बोलतो 12 येस राईट. राईट राईट राईट. देऊ दादा 12 सांगितलोय. आता नेक्स्ट. ओके, ओके आता पकडला. आता नेक्स्ट. इतकी हिंट मिळाली होती 10 ते 15 येस. आता नेक्स्ट. ओके, देऊ दादा. बरोबर देऊ दादा बरोबर. स्टार्टिंगलाच पकडलं 99. 99च पकडलेला यार. नेक्स्ट. ओके नेक्स्ट नेक्स्ट. ओके ओके पकडला आता. माझा फेवरेट नंबर आहे 99. ओके, 99 कोण धरतं, मी धरलेला. चला चला आता मी धरलाय नंबर. फिफ्टी 55 नाही छोटा. छोटा प्रेम. 22 नाही मोठा. डोनाल्ड ट्रम्प म्हणतात 9 नाही मोठा. देऊ दादा म्हणतात 12 नाही मोठा. मंडळी गेम आहे की मी मनात अंक धरलाय 1 ते 99 पर्यंतचा आणि तुम्ही नंबर ओळखायचा आणि तुम्ही ओळखलेल्या नंबरमध्ये मी लहान त्याच्यापेक्षा मोठा आहे की छोटा आहे हे सांगणार आहे. तो गेममध्ये पार्टिसिपेट व्हा आणि नंबर सांगा. प्रेम बोलतोय 22 पेक्षा मोठा. देऊदादा म्हणते 25 नाही मोठा. 22 मोठा. डोनाल्ड ट्रम्प म्हणते 35 मोठा. 25 मोठा. सांगा सांगा अजून सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करून सांगा. प्रेम बोलतोय 44 नाही मोठा.
हो, देऊ दादा म्हणतात 45 नाही मोठा. डोनाल्ड ट्रम्प म्हणते 42 नाही मोठा. देऊ दादा म्हणते 50 नाही मोठा. प्रेम बोलते 49. येस राईट. प्रेमच डॅम्बिस आहे. 49 49 49 आन्सर. ओके नेक्स्ट क्वेश्चन. ओके नेक्स्ट नंबर पकडला. ओके ओके नेक्स्ट पकडलाय. चला आता स्टार्ट करा परत. चाललो मी. डोनाल्ड ट्रम्प तुमच्याशिवाय मजा येणार नाही. डोनाल्ड ट्रम्प. देऊ दादा मी एक नंबर चुकलो. येस एक नंबर चुकला. आता मी फक्त हिंट देतो भावांनो. देऊ दादा म्हणते 76 नाही. नाही छोटा. डोनाल्ड म्हणतायत 50 नाही छोटा. डोनाल्ड म्हणतायत 40 नाही छोटा. चला मंडळी आता मी लाईव्ह संपवते. एक नंबर ओळखून परीला आणायला जायचं आहे मला. डोनाल्ड म्हणतायत 30 नाही छोटा. आता प्रेम म्हणणार 20 पेक्षा का कमी. 30 पेक्षा छोटा नाही प्रेम. डोनाल्ड म्हणतायत 20 छोटा. प्रेम म्हणतोय 9 नाही छोटा. डोनाल्ड ट्रम्प म्हणते 10 नाही छोटा. देऊ दादा म्हणते 7 नाही छोटा. प्रेम बोलतोय 5 नाही छोटा. देऊ दादा म्हणते 2 नाही मोठा. प्रेम बोलतोय 2. येस 3. देऊ दादा राईट आन्सर. देऊ दादांनी सांगितलंय 3 राईट. हिप्पी फुर्रे हिप्पी फुर्रे हिप्पी फुर्रे. टिंग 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 टिंग. राईट आन्सर देऊ दादा. प्रेम रडतोय. हाय ग. लहू शिंदे हाय लहू दादा नमस्कार. 76 वरून 4 वर आलो होतो. बापरे. रिटायरमेंट घेतो मी. रिटायरमेंट का घेत आहे. खेळत राहायचं आपण. कुठून बोलत आहात दादा. मी कोकणातली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून बोलताय.
पुन्हा हेच सुरू ठेव जोपर्यंत नवीन सुचत नाही. लहू दादा म्हणते जालनावरून. ओके, जालनावरून आहात का? खूप खूप स्वागत आहे. म्हणते एक दिवस तुमच्या मुलांना पण आणा लाईव्ह मध्ये. मुलांना नाही आणू शकत ना दादा, म्हणून आणत नाही. रोहित छक्का आला. हा, आला वाटतं. ओके प्रेम, डोनाल्ड ट्रम्प, लहू दादा चॅनलला नक्की जॉईन व्हा. उद्या सकाळी 8 वाजता लाईव्ह असणार आहे आपलं. डोनाल्ड ट्रम्प बाय बाय. देऊ दादा बाय बाय. टेक केअर. बाय बाय. आता लाईव्ह 8 वाजता सकाळी. बाय बाय. टेक केअर. बाय प्रेम. टाटा.